गोव्यामध्ये विजय झालेला देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांची जे काय गोव्यासाठी त्यांनी केलं यांच्यामुळे आम्ही जे काय गोवा सरकार म्हणून आम्ही जे काय केलं गोव्यामध्ये ह्याच्यामुळे आम्हाला या तऱ्हेचे लीड घेऊन आम्ही सगळे कॅन्डिडेट सगळे जिंकून राहिले. मी काय बघितलं नाही टीव्ही, पण मला जी माहिती मिळाली 18 लीड्स दाखवून राहिलेत. पण हे श्रेय आमचे भारतीय जनता पक्षाचे, आमचे पार्टीचे अध्यक्ष, आमचे पार्टीचे सगळे लीडर्स जे एकत्र येऊन काम केल्याने आमचे देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांना श्रेय जातं. असं आहे की तुम्ही कशा प्रकारे सीएम कॅन्डिडेटवरती विचार सुरू होणार आहे? मला माहिती नाही, माझं नाव काय मला कोणी सांगितलेलं नाही आणि माझं काम होतं. माझ्या लोकांनी माझ्यावर परत विश्वास दाखवलेला आहे. हाच माझा विजय आहे आणि मला काय पण ज्या प्रकारे आपण पुढे leadership and the leadership of our Honorable Prime Minister Narendra Modi, his vision and whatever has been done for Goa by the central government, whatever we as a team in Goa have done, is a victory of the people of Goa. People have rejected all scamsters, people have rejected people who have come with all tales, people have rejected outsiders, and people have voted for a traditional party here in Goa which actually works for the people of the state. पर्याच्या कॅन्डिडेटाक विचार. I don't know party leadership, whatever the party leadership decides. I will go strictly by what party says. तुम्ही सीएम पोस्ट शंकर पटेल 56 Yes. सीएम पोस्ट साडेसात हजार माझी लीड हा. बाकी आणि पळून माझी लीड 7,500 आतापर्यंत कदाचित 8,000 पर्यंत. तुमका कितले एक्सपेक्ट हा लीड जिंकतले तेव्हा बरोबर हायेस्ट लीड बीजेपी पळून गेला तुमची बीजेपी खबर ना मग आण पळून टीव्ही बी पळून खबर ना मग हांव कसं सांगू तुमकां लीड कितली वयतली तुमची काल एक कॉन्ट्रोवर्सी झाली. काल कॉन्ट्रोवर्सी झाली. तुम्ही स्टेटस दवरलेलो टिकेट शिवकुमार. कालच्या कॉन्ट्रोवर्सीचेर कितें उलयतले? हमारे साथ इस वक्त मौजूद है बीजेपी के वरिष्ठ नेता विश्वजीत राणे सर. इंफॉर्मेशन मिला है जो लीड दिखा रही है. इसका मतलब एक ही है कि हमारे देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी